काय करायचंय? तर पीठ मळून घेऊया. त्याला काय देशील पीठ मळायला? खूप आहे आपल्याकडे. तुम्ही स्टायलिश लोक रे. मी एखादं छान छोटीशी परात किंवा ताट घेते. माझ्या आईचं तसं आहे. माझी आई आम्ही सारे खवय्ये पाहते आणि तसं भांड आणूयात किंवा तसा बोल आणूयात, तर मला कळतच नाही तसं म्हणजे. मग ती मला अख्खा एपिसोड दाखवते की हा अच्छा हा ओके आणूयात असं. त्यामुळे असं ठरलेलं असतं काही काही, हे आणूयात किंवा ते तसं आणूयात. जरा दूध घालतोस का? काय गप्पांच्या नादात आपण घातलं आता? तर ते तयार पीठ होतं गुलाबजामचं आणि खवा घातला. हो कमी बेतानी जरा असं मळत मळत तयार झालाय आपला गोळा. आता गोळे करूया छोटे छोटे. चला ठेवायला ही प्लेट आपल्याकडे तयार आहे. हो आता आपण गुलाबजामच्या पुढच्या कृतीकडे वळूया. येस, साखरेचा पाक तयार आहे. इथे आपण तेल तापलं तापत ठेवलेलं आहे. टाकू ना? येस येस. हे माझ्या एक नातेवाईक होत्या, त्यांना मला खूप त्रास द्यायच्या. एकदा मी त्यांच्या बरोबर जवळजवळ 100 करंज्या केल्या होत्या ना. त्या प्रत्येक करंजीला असं सांगायच्या मला, हो दे आता उलट, झाऱ्याने नितळ, काढ आता. आणि एका पॉइंटला मी 100 तळल्या आणि 101व्याला मला असं वाटलं की आता तरी मी काहीतरी म्हणायला पाहिजे. त्यामुळे मी त्यांना म्हणलं, तुम्हीच करा काय करायचंय ते. आता म्हणून काय उपयोग, हा माझा विद्रोह. करंजांपर्यंत वाट पाहिली. बघ ना, गॅस बंद आहे, मी जवळ आणते हे. हा निथळ, अजून जरा निथळ. तुम्हीच करा काय ते. तेवढ्या त्यांनी एक मटकवलंय पाकात टाकायच्या आधी. काय आवडतं रे मला खायला. ठीक आहे, पण आता आपण उरलेले जे आधी इथे बोल मध्ये काढून घेऊया. हा हा हा, अमेझिंग. आणि मला असं वाटतं आपण डायरेक्ट साखरेचा पाक त्याच्यावरती घालूया. वा, साखरेच्या पाकात आपण त्याला व्यवस्थित घोळवलंय. येस. आता मला वाटतं एक अंतिम टच राहिलाय फक्त. अगदीच. वा, गुलाबजाम तयार झालेले आहेत मंडळी. पहा सुद्धा आणि पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. गुलाबजाम करण्यासाठी लागणारे साहित्य: साखर, दूध, खवा, गुलाबजामचे तयार पीठ, ड्रायफ्रूटचे काप, वेलची पूड आणि केशर. कृती: प्रथम फ्राईंग पॅन मध्ये पाणी गरम करून त्यामध्ये साखर, वेलची पूड आणि केशर घालून साखरेचा एकतारी पाक बनवून घ्यावा. नंतर एका भांड्यामध्ये गुलाबजामचे तयार पीठ, खवा आणि दूध घालून पीठ मळून घ्यावं. मळलेल्या पिठाचे छोटे गोळे तयार करून घ्यावेत. तयार गोळे गरम तेलामध्ये तळून घ्यावेत. एका भांड्यामध्ये तळलेले गोळे काढून त्यावर साखरेचा पाक आणि ड्रायफ्रुट्स घालून डिश सर्व्ह करावी.